नमस्कार. स्पेशल व्हरायटीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण शेवची रेसिपी पाहणार आहोत. तीही अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर शेवमध्ये प्रकार आहे जसं पालक शेव, लसुणी शेव, तिखट शेव. तर आज आपण साधी शेवची रेसिपी पाहणार आहोत. झटपट तयार होते आणि खूप छान असा हिचा रंगही आला आहे. तेवढीच ती कुरकुरीत आणि क्रिस्पी आहे. तर बघू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी या ठिकाणी बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण बेसन टाकून घेणार आहोत. चाळून घेतलेलं बेसन आहे. वजनी प्रमाण बघितलं तर 200 ग्रॅम आहे आणि वाटी किंवा कपने बघितलं तर 1/2 कप बेसन आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. 1 चमचा कुटून घेतलेला ओवा, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ एकजीव झाल्यानंतर आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे पाणी टाकून आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला अगदी घट्ट किंवा पातळ भिजायचं नाही. आपल्याला हे पीठ सैलसर भिजून घ्यायचं आहे. तर याच्यात थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित त्याच्यात जे काही पिठाच्या गाठी झालेल्या आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या आहे, मोडून घ्यायच्या आहे. तर छान असं आपण इथे हे पीठ भिजून घेणार आहोत. तर यामध्ये मी अजून पाणी टाकून आपण हे पीठ भिजून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं फ्लफी करून घ्यायचं आहे, म्हणजे शेव आपली छान इथे तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं फ्लफी पीठ भिजून घेतलं आहे, म्हणजे साच्यामध्ये आपण टाकल्यानंतर शेव तयार करताना ती जड जाणार नाही. खूप सहज आणि एकदम सोप्या पद्धतीने शेव तयार होते. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. पीठ भिजून झाल्यानंतर इथे मी शेव मेकरची जाळी घेतलेली आहे. तर मी इथे मीडियम होलची जाळी घेतली आहे. तुम्ही इथे लहान मोठी तुम्हाला आवडत असेल तशी तुम्ही इथे शेव तयार करू शकतात. तर मी मध्यम याची जाळी घेतलेली आहे. तर मध्यम होलच्या जाळी घेऊन आपण तिला लावून घेणार आहोत. तर इथे जाळी अटॅच करून झाल्यानंतर आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि ते गोल फिरवून घेणार आहोत. गोल फिरवून घेतल्याने काय होईल की आपला जो काही साचा आहे त्याला तेल संपूर्ण लागेल, म्हणून इथे आपण तेल टाकून अशा पद्धतीने आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात. तर आपण इथे तेल लावून घेतले आहे. तुम्ही इथे ब्रशच्या साहाय्याने सुद्धा तेल लावून घेऊ शकतात. तर तेल लावून झाल्यानंतर आपण पीठ भिजवलेलं होतं ते चमच्याच्या मदतीने आपण साच्यात टाकून घेणार आहोत. तर इथे मी संपूर्ण पीठ टाकून घेणार आहे. तर शिल्लक त्यात फक्त 1च चमचा पीठ शिल्लक राहिलेला आहे. संपूर्ण पीठ मी साच्यात टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल लावून आपण साचा बंद करून घेणार आहोत. तर वर थोडंसं तेल लावून साचा बंद करून घेतलेला आहे आणि आधीच मी तेल गरम करायला ठेवून घेतलं होतं. तेल आपल्याला खूप धूर निघेपर्यंत गरम नाही करायचं आहे. ते शेव पडताच त्याचे बुडबुडे तयार होतील, अशा पद्धतीने आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता तेल छान गरम झालेलं आहे आणि शेवसुद्धा इझिली तयार झालेली आहे. जसे बबल्स संपले की समजायचं आपली शेव तयार झाले, तेव्हाच आपण शेव पलटून घ्यायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने शेव पलटून घेऊ शकतात किंवा तुम्ही फोक किंवा चमच्याच्या मदतीने तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा शेव पलटून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही शेव पलटून घेऊ शकतात. तर इथे छान अशी आपली शेव तळून झालेली आहे. शेवचा अजिबात रंग बदललेला नाही आहे. छान असा तिचा रंग आलेला आहे. तर तुम्ही ही शेव मध्यम आचेवर तळून घ्यायची आहे. तेल गरमच हवं आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर शेव तळली तर ती जळण्याची, करपण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर इथे आपण अशाच पद्धतीने मी संपूर्ण शेव तयार करून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली इथे शेव तयार झाली आहे. कुठेही ती करपलेली नाही आहे. खूप छान अशी आपली इथे शेव तयार झालेली आहे. ही शेव खाण्यासाठीही तेवढीच छान आहे. अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी शेव आहे. तेवढीच ती क्रिस्पी कुरकुरीत आहे. तुम्ही हिला महिनाभर हवाबंद डब्यात ठेवू शकतात. कधीही खाऊन एन्जॉय करू शकतात. खूप छान इथे आपली ही शेव तयार झालेली आहे. जर तुम्ही अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी शेव तुम्ही करून बघितली, नक्की करून बघा.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूयात अशाच छानशा रेसिपीज.